ट्रेनच्या मोटार कोचच्या डब्याला लटकून प्रवास करणे एका तरुणाला चांगलेच महागात पडले आहे। तरुणाचा हात सटकला आणि तरुण खाली पडला आणि त्यात जखमी झाला आहे। ठाणा आणि कळवा रेल्वे स्थानका दरम्यान हा प्रकार घडला। या तरुणाला त्याच्या नातेवाईकाने काही प्रवाशांच्या मदतीने ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज कळवा रुग्णालयात उपचारासाठी भरती केले असून त्याची प्रकृती स्थिर आहे। सध्या या तरुणाच्या हाताला आणि पायाला दुखापत झाली असून हाताला आणि पायाला प्लास्टर लावण्यात आले आहे। या प्रकारचा अधिक तपास ठाणे रेल्वे पोलीस करत आहेत। हा संपूर्ण थरारक प्रकार मोबाईल कॅमेरामध्ये कैद झाला असून मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे। लोकलमध्ये प्रचंड गर्दी असल्यामुळे काही तरुण लोकलच्या मोटार कोचच्या डब्याला लटकून मुंबईच्या दिशेने जात असताना हात सटकून तरुण खाली पडला आणि त्याच्या पायाला आणि हाताला जखमा झाल्या। हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झाला आहे। या जखमी तरुणाचे नाव दानिश जाकीर हुसेन खान असे असून हा तरुण कळव्याचा रहिवासी आहे। ब्युरो रिपोर्ट, नवी मुंबई आवाज। नवी मुंबई आवाज को सब्सक्राइब करे और प्रेस करे बेल आइकॉन और पाइए नवी मुंबई और पनवेल से जुड़े ताज़ा तरीन खबरें।